माझी पद्धत थोडी वेगळी आहे. सगळे असलेले पदार्थ वाढ आणि या जेवणाचा पान हे सर्व मला माहित आहे. मला सांगू नकोस. तुझं आणि पाण्याचं तुम्हाला सांगू का? हे बघ, तू मध्ये मध्ये येऊ नकोस. हे सर्व मला माहित आहे. मासे मारून पाण्यात बघून तो पाच सोडतो आणि थांबलो थांबा बघून पाण्यात पाच सोडतो. हे बघ, हे सर्व मला माहित आहे. सगळं माहिती आहे का? आमचं या शांत राहा. त्यांच्याबद्दल माका काय म्हणतात? मी तुका बोलले त्यांनी मी यांना तुझ्या प्रेमात पडले. तू मला म्हटलं नाही, आपली जी निर्माण झाली त्याच्यामुळे तुला थोडं सोडलं देईल खरं वाटतं. एखादी गोष्ट जेव्हा आपल्या मिळवची आला तेव्हा आपलं लक्ष महत्वाचं. आता बघा सांग, तुझं असं लक्ष काय आहे? पाणी. जीवनी नाही राजांचा जीवया का जेवणाचा पाणी? राजाची कन्या घे. म्हणजे आपला लक्ष राजांचा जीव. त्यामुळे काय करायचं? येतात ते खांबार बघितलं आपण थोडी बघायचा नाही. आपल्याला काय करायचं? आपलं लक्ष हा राजांचा जीव. त्यामुळे आपण तो लक्ष डोळ्यासमोर ठेवायचो आणि पाण्यात काय ठेवायचो तो कसो. तुका डोळे किती? प्रश्न डोळे किती? 2 डोळे. दोनाने दिसता. दोनाने दिसता. एक डोळं राजांच्या चरवात आणि एक डोळं पाणी. या जेव्हा करतोस तेव्हा तुका साध्य दाखला कसा करतो बघूया. एवढंच एवढे तरी तेवढं हे सर्व मला माहित आहे. तुका माहिती आहे का? कसा वाटतं? एक डोळं राजांच्या चरवात दुसरं डोळं पाणी. म्हणजे कसं गेलं पाणी मरे. 5. हे अरे 5. मग 10 झाले. शांत राहा. पुन्हा संधी तू का देऊ का? हे बघ, हे कोणालाही शक्य होणार नाही. राजांच्या कन्येशी लग्न मीच करणार. माका तीच खात्री वाटता. राजांच्या जन्माचा लगीन झाला तर तुझ्या बरोबर नाही तर तुझा आंब्याबरोबर. आंब्याचा लग्न मीच करणार.